दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान तुळस येथील श्रीदेव जयंती उत्सवाला सुरुवात झाली आहे। या निमित्तानं गोवा राज्याचे माजी मंत्री मिलिंद नाईक यांनी श्रीदेव जयंतीचं दर्शन घेतलं। गोवा राज्याचा माजी मंत्री यापेक्षा तुळसगाव हे आमचं मूळ गाव आहे, हे मला महत्त्वाचं वाटतं असं ते यावेळी म्हणाले। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। पाहूया। आजपासून श्रीदेव जयंती उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या उत्सवाला अनेक मान्यवर आहेत, विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, ते भेटी देत असतात। अशाच प्रकारे गोवा येथील माजी वीज मंत्री तथा या तुळसगावचे सुपुत्र मिलिंद नाईक साहेब आपल्या सोबत आहेत। त्यांनी सुद्धा दरवर्षीप्रमाणे श्रीदेव जयंतीचं दर्शन घेतलेलं आहे आपल्या कुटुंबासमवेत। माझ्या सोबत आहेत, काय सांगाल, आपण या गावचे सुपुत्र आहात, मूळ आपला हा गाव आहे आणि गोव्यासारख्या राज्यामध्ये मंत्रिपदावर गेल्यानंतर दरवर्षी आपण या ठिकाणी श्रीदेव जयंतीचं दर्शन घेतात, काय सांगाल देवाबद्दल? सर्वप्रथम देव जयंतीला नमस्कार करून मी आमचे हे मूळ गाव आणि ह्या गावातनं आम्ही इकडनं म्हणजे आमचे आजोबा इकडनं गोव्यात जाऊन स्थायिक झाले, त्याच्यानंतर आमचा जन्म तिकडे आला। पण ह्या एवढ्या वर्षाच्या काळात गोव्यात राहिल्यानंतर देव जयंतीच्या आशीर्वादाने मी 3 वेळा तिकडे आमदार आणि 2 वेळा मंत्री झालो। आता आपण सांगितल्याप्रमाणे पूर्वमंत्री मिलिंद नाईक हे याच्यापेक्षा मला महत्त्वाचं वाटतं की या गावातनं, या तुळस गावातनं आपलं मूळ इकडे अजून आमचं घर आहे आणि अजून आपली जागा आहे आणि देव इकडे असल्या कारणाने दरवर्षी आणि मला वाटतं वर्षातनं 4-5 वेळा तरी मी इकडे भेट देऊन जातो। आजच्या दिवसाचा संबंध तुळसकरांना, संबंध लोकांना खूप खूप शुभेच्छा आणि मागतो देवाकडे की देव जयंती सगळ्यांना प्रसन्न होऊन सगळ्यांना खूप आयुष्य आणि आरोग्य देव, हीच माझी विनंती। आपल्यासोबत आपल्या पत्नी आहेत, आपणही त्यांच्यासोबत दरवर्षी दर्शन घेत असतात। आपल्याला काय जयंती देवाचा अनुभव आलाय का, काय सांगा? चांगला अनुभव आला, मी दरवर्षी यांच्यासोबत येते, खूप बरं वाटतं इकडे येऊन। आपली संपूर्ण कुटुंब सुद्धा आहे, दरवर्षी तुम्ही येताय का? मी यांच्यासोबत दरवर्षी येते, चांगला अनुभव आहे। निश्चितच हे होते मिलिंद नाईक, जे या तुळसगावचे सुपुत्र आहेत आणि गोवा येथे माजी मंत्री आहेत, आमदार पदही त्यांनी भूषवलेलं आहे। जयंती देवाची कृपा आशीर्वादानेच त्यांना हे सर्व राजकीय असतील किंवा सामाजिक क्षेत्रात त्यांना उंची मिळाल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे। कॅमेरामॅन साहिल सहित दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।